सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवक युवतींना तसंच महिलांना स्थानिक पातळीवरती रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात व त्यांच्या उद्योग व्यवसायास हातभार लावावा या उद्देशाने सैनिक पतसंस्थेच्या वतीने युवा स्वावलंबी कर्ज योजना व वीरांगना महिला कर्ज योजना जाहीर केल्या आहेत। आपल्या संस्थेने नवीन 2 कर्ज योजना आणलेल्या आहेत। एक वीरांगना महिला कर्ज योजना आणि युवा उद्योजक कर्ज योजना। ह्या जो 2 कर्ज योजना नव्याने संस्थेने मार्केटमध्ये लॉन्च केलेल्या आहेत, त्याचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त लोकांना उद्योग समूहामध्ये सामील करून घेणं, युवांना उद्योगामध्ये वळवणं आणि महिलांना सक्षम करणं हा आमचा मेन हेतू आहे। आणि संस्थेने हा हेतू साध्य करण्यासाठी ह्या 2 योजनांचं अवलंब करून ह्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत। त्या संदर्भात इतिवृत्त आणि अधिक माहिती आपल्याला सन्माननीय आमच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ साहेब देतील। आपल्या सैनिक नागरी सहकारी पतसंस्था ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नावाजलेली पतसंस्था आहे आणि या पतसंस्थेचं मार्केटमध्ये वेगळं असं एक गुडविल आहे। आणि हे करत असताना आज संस्था जवळजवळ 350 करोडपेक्षा जास्त रकमेचा व्यवसाय हा आज संस्थेच्या नावावर आहे आणि अतिशय चांगलं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे। जिल्ह्यात 20 शाखा आहेत। हे सर्व करत असतानाच आमच्या सर्व पतसंस्थेच्या संचालक मंडळाला जे एक धोरण होतं ते नवीन धोरण ठरवताना एक नवीन धोरण ठरवण्यात आलं। जे मुख्य एक जे आता सध्या मोठी समस्या आहे ती म्हणजे रोजगाराची समस्या आणि रोजगार निर्मिती करणं ही काळाची गरज आहे। कारण अनेक युवक युवती ही क्वालिफाईड होऊन टेक्निकल नॉलेज घेऊन आज अभ्यासक्रम पूर्ण करत आहेत, पण ते त्यांचं जे नॉलेज आहे हे नॉलेजच्या माध्यमातून जो रोजगार निर्माण करावा हा मुख्य उद्देश संचालक मंडळाचा होता आणि त्याचा जिल्ह्याला पण फायदा होईल म्हणून एक युवा स्वावलंबी योजना कर्ज योजना पतसंस्थेने सुरू केलेलं आहे। म्हणजे नवीन उद्योजक तयार करणं हे त्याच्या पाठीमागचं प्रमुख उद्देश आहे। साधारणतः वय वर्ष 21 ते 35 ह्या वयोगटामध्ये जे नवतरुण युवक युवती असतील यांच्यासाठी ही योजना आहे। खास करून ज्यांना नवनवीन व्यवसाय करायचे आहेत त्यांच्यासाठी खास करून ही योजना आहे। समजा एखाद्या युवक किंवा युवतीला एखादा नवीन व्यवसाय करायचा असेल तर संस्था त्यांना कर्ज रूपाने मदत करणार आहे। समजा एखाद्याचा व्यवसाय 10 लाखाचा टोटल प्रकल्प अहवाल असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, तर त्याला 70% रक्कम ही संस्था कर्ज स्वरूपात देणार आहे आणि 30% रक्कम ही त्याचं ओन कॅपिटल असणं गरजेचं आहे। म्हणजे प्रकल्प अहवालाच्या साधारणतः 70% आणि त्याला लिमिट आहे जास्तीत जास्त 7 लाख रुपये। तर अशा प्रकारचा व्यवसाय सिंधुदुर्गामध्ये नवीन तरुण तरुणींनी करावा, स्वतःचा उदरनिर्वाह आणि स्वतःचं कुटुंबाला सक्षम करावं, भक्कम करावं ही त्याच्या पाठीमागची महत्त्वाची अशी भूमिका आहे। आणि सैनिक नागरी पतसंस्थेने हे टाकलेलं एक उत्तम सिंधुदुर्गासाठी उत्तम पाऊल आहे आणि अतिशय सुंदर अशी योजना आहे। या योजनेचा फायदा हे नवनवीन युवक घेऊ शकतात। त्याचबरोबर दुसरी जी एक योजना आहे वीरांगना महिला कर्ज योजना की आम्ही पाहिलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही फार पूर्वी एक हिरकणी कर्ज योजना खास सुरू केलेली होती। सर्वसाधारण त्याच धर्तीवरती ही सुद्धा योजना आहे। वीरांगना महिला योजनेमध्ये वेगवेगळे प्रकार आम्ही केलेले आहेत। साधारणतः पगार म्हणजे जी लोक नोकरी करतात आणि ज्यांना पगार मिळतो
त्यांनासुद्धा महिलांना आम्ही कर्ज जास्तीत जास्त 5.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज त्यांना आपण देऊ शकतो. वीरांगना व्यवसाय कर्ज योजना म्हणजे ज्या महिला ऑलरेडी वेगवेगळे व्यवसाय करतायत आणि त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीला त्यांना आर्थिक भांडवलाची गरज आहे, तर अशांसाठी सुद्धा आपण 5.5 लाख रुपयापर्यंत कर्ज देऊ शकतो. काही जणांचे पेन्शन असेल, महिलांना कोण रिटायर्स असतील कुठून शासकीय सेवेतनं किंवा इतर सेवेतनं, तर अशा महिलांसाठी सुद्धा पेन्शन योजना आहे, वीरांगना महिला पेन्शन योजना, किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी घरगुती वस्तू खरेदीसाठी असेल किंवा इतर कोणत्याही खरेदी कारणासाठी असेल तर सुद्धा ही योजना आमच्याकडे लागू आहे. पण स्पेशली फॉर महिला यांच्यासाठी ही वीरांगना महिला योजना आहे आणि यामध्ये 5.5 लाख रुपयाचं कर्ज हे सक्षम जामीनदार घेऊन दिलं जातं. फारसं त्याला तारणाच्या जरी अटी नसल्या तरी आवश्यक तेवढं तारण किंवा आवश्यक तेवढी त्यांची पत पाहून हे कर्ज दिलं जातं. कारण महिलांच्या बाबतीतला अनुभव हा अतिशय आमच्या संस्थेचा चांगला आहे. एका रॉयल्टीने महिला ही कर्ज भरताना आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे ही खास महिलांसाठी वीरांगना महिला कर्ज योजना सुरू केलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.